आम्ही आता बर्थडे निमित्त आज सगळेजण मुंबईला फिरायला करायला चाललो आम्ही आज. आमच्या सासूबाई, हे आमची मम्मी आणि मनोज दादा सध्या स्कूटीवर फिरताय. मित्रांनो आता भीड झाली गाडीमध्ये फुल. आम्ही 3 जण बसलो पुढे फ्रंट सीटवर. हे आमचे ड्रायव्हर आणि पाठीवर. हॅलो बोला. हॅलो, हॅपी बर्थडे बोला. हॅपी बर्थडे बोला. आम्ही चाललो आता. तुमचं नाव काय? मायसेल्फ सारिका वाघ. तुझी आजी? तुमचं नाव काय? माझं अलका वाघ. मी अश्विनी मोरे, बर्थडे बॉयची मम्मी. आता आमचा स्मॉल बायचा बर्थडे. मुंबई ट्रिपला आता फिरायला चाललो. हे आमचे इकडून असं मोटरसायकल क्रॉसिंग करत आहे. आमची आता स्टॉप 7ची गेली, 8ची गेली, 9ची आहे. 9ची पण गेली. आता 10ची आहे. नशिबाने मी मम्मी मांडीवर अजून पण बशी राहून लग्नानंतर. कोणी का तुमले 2 पोरी तुम्ही आज ती आमची पोरी बरोबर आहे. बोल लवकर गाणं म्हण. सर्व ना
पक्षी पाय पक्षी कसा अरे बस चला बच्चे बैठे लोग देखो
सेंटरला